नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजच्या दिवशी आयोगातर्फे म्हणजे आज दिनांक आहे 5 एप्रिल 2021 आजच्या दिवशी आयोगातर्फे काही महत्त्वपूर्ण सूचना आल्या. त्या सूचना आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. या ठिकाणी मुख्य विषय की महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा 2020 प्रवेश प्रमाणपत्राबाबत. आता प्रवेश प्रमाणपत्र हा शब्द मराठी इंग्लिशमध्ये त्याला हॉल तिकीट किंवा ॲडमिट कार्ड म्हणलं जातं. स्क्रीनवर तुम्हाला चित्र सुद्धा पाहायला भेटेल. ओके, या संबंधी काय सूचना आल्या, त्यानंतर कोविड संबंधी काय सूचना आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. जाहिरात दिनांक 5/2020, दिनांक 28 फेब्रुवारी 2020, तसेच दिनांक 11 जानेवारी 2021 रोजीच्या प्रसिद्ध पत्रकानुसार आयोगातर्फे दिनांक रविवार दिनांक 11 एप्रिल 2021 रोजी म्हणजे या रविवारी 11 एप्रिलला जी कंबाईन एक्झाम होणार आहे त्यासंबंधी नियोजित महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा 2020 करता प्रवेश प्रमाणपत्र हे कधी रिलीज केले 2 एप्रिल 2021 ला या वेबसाईटवर रिलीज केले. म्हणजे mpsc.maonline.gov.in या वेबसाईटवर रिलीज केलेले. यासंबंधी सांगितले की परीक्षा कक्षात प्रवेश मिळवण्यासाठी आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावरून डाउनलोड केलेले प्रिंट मूळ स्वरूपातील प्रवेश प्रमाणपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला जे वेबसाईट सांगितली या ठिकाणी त्या वेबसाईटवरून तुम्ही जे कंबाईन एक्झाम होणार आहे ते मूळ जे ॲडमिट कार्ड असणार किंवा हॉल तिकीट असणार ते डाउनलोड केले सोबत आणणं गरजेचं सांगितले. त्यानंतर दुसरं दिले की परीक्षेच्या वेळी प्रवेश प्रमाणपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड आणणे सक्तीचे आहे, त्याशिवाय परीक्षेस प्रवेश दिला जाणार नाही. ओके, त्यानंतर तिसरं दिले की परीक्षेचे येताना उमेदवाराने ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड असेल, त्यानंतर निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पासपोर्ट, पॅन कार्ड व स्मार्ट कार्ड प्रकारचे जे ड्रायव्हिंग लायसन यापैकी किमान कोणतेही मूळ ओळखपत्र तसेच उमेदवारांची छायांकित किंवा छायाचित्र व इतर मजकूर सुस्पष्टपणे दिसेल अशी मूळ ओळखपत्राची छायांकित प्रत सादर करणे अनिवार्य आहे. म्हणजे येताना तुम्हाला ओरिजिनल जे डॉक्युमेंट असणार आहे आधार कार्ड ते सोबत आणणं गरजेचं आहे. त्यानंतर जी छायांकित प्रत आहे आपण त्याला इंग्लिशमध्ये जेरॉक्स म्हणतो तर ते सुद्धा सोबत आणणं गरजेचं आहे. तुम्ही नुसते जेरॉक्स आणल्या तर त्या ग्राह्य धरल्या जाणार नाही, त्यासोबत तुम्हाला मूळ ओळखपत्र आहे ते सुद्धा आणणं गरजेचं आहे. त्यानंतर ई आधार संबंधी एक सूचना आहे की आधार कार्ड ऐवजी भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण UIDAI या संकेतस्थळावरून डाउनलोड केले ई आधार सादर करणाऱ्या उमेदवारांच्या बाबतीत म्हणजे मोबाईलमध्ये जे दाखवणार तुम्ही त्या बाबतीत ई आधार व उमेदवारांचे नाव, पत्ता, लिंक, फोटो, जन्मदिनांक या तपशिलासह आधार निर्मितीचा दिनांक म्हणजे डेट ऑफ आधार जनरेशन व आधार डाउनलोड केल्याचा दिनांक असल्यास तसेच सुस्पष्ट फोटोसह आधार डाउनलोड केले असल्याचे ई आधार वैध मानण्यात येईल. त्या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहिजे जसं की नाव, पत्ता, लिंग, फोटो नंतर जन्मदिनांक ही संपूर्ण माहिती त्या ई आधारवर असले तरच ते ग्राह्य धरला जाणार आहे असं सांगितलं आहे. त्यानंतर 5वी दिली की परीक्षेच्या दिवशी ऐनवेळी उद्भवणार शकणाऱ्या अडचणी जसं की आंदोलने हे कायमस्वरूपी ओके म्हणजे आंदोलने, मोर्चे, वाहतूक समस्या, अतिवृष्टी आता याच्यामध्ये कोविड संदर्भ आहे. ओके, त्यासाठी तुम्ही 1.5 तास अगोदर परीक्षा उपकेंद्रावर उपस्थित राहणे आवश्यक आहे. तसेच प्रत्यक्ष परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी 1 तास अगोदर परीक्षा कक्षातील स्वतःचा बैठक क्रमांक उपस्थित राहणे अनिवार्य आहे. म्हणजे 1 तास किमान तुमच्या जे वर्ग असणार आहे किंवा क्लासरूम असणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहणे गरजेचं आहे तुझी माहिती भरणार त्यासाठी. त्यानंतर 6वी परीक्षा कक्षातील अंतिम प्रवेशासाठी विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांना परीक्षा कक्षामध्ये प्रवेश दिला जाणार नाही अथवा या संदर्भात आयोगाची कोणत्याही प्रकारची जबाबदारी ग्राह्य धरली जाणार नाही किंवा जबाबदारी धरली जाणार नाही. त्यानंतर 7वी की फक्त प्रवेश प्रमाणपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड, काळ्या शाईच्या बॉलपेनने, नंतर मूळ ओळख जे वैध ओळखपत्र आहे ओके ओरिजिनल, त्यानंतर त्याची छायांकित प्रत, मुखपट जे मास्क म्हणतो आपण, फेस शिल्ड, हातमोजे, सॅनिटायझरचे पिशवी किंवा बॉटल हे पारदर्शक असलं पाहिजे. या आयोगाने परवानगी दिलेल्या साहित्याच्या उमेदवारांनाच परीक्षा कक्षामध्ये प्रवेश दिला. म्हणजे परीक्षा कक्षामध्ये काय काय प्रवेश दिला जाणार आहे या ठिकाणी सांगितले की प्रमाणपत्र ओके प्रवेश हॉल तिकीट म्हणतो आपण, त्यानंतर काळ्या शाईचे बॉल पेन असणार आहे, जे ओरिजिनल डॉक्युमेंट असणार आहे, त्यानंतर जे जेरॉक्स असणार आहे, मुखपट असणार आहे, फेसशिल्ड असणार आहे, हातमोजे, सॅनिटायझर एवढंच त्याच्यामध्ये जे क्लासरूम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रवेश दिला जाणार आहे. एवढंच तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. त्या 8वी आयोगाने परवानगी नाकारलेले कोणत्या प्रकारचे अनधिकृत साहित्य जसं की तुम्ही कॅल्क्युलेटर असतात ओके कॅल्क्युलेटर त्या ठिकाणी तुम्हाला ग्राह्य धरलं जाणार नाही किंवा मोबाईल असतात हे सुद्धा ग्राह्य धरलं जाणार नाही किंवा जे इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य ते सुद्धा त्या ठिकाणी धरलं जाणार नाही. त्या ठिकाणी या संदर्भात कोणत्याही प्रकारची नुकसानीचे आयोग, जिल्हा प्रशासन किंवा शाळा महाविद्यालय व्यवस्थापक जबाबदार धरणार किंवा जबाबदार राहणार नाही. त्यानंतर 9 कोविड-19 विषाणूच्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर आयोगाकडून प्रवेश प्रमाणपत्रावर दिलेल्या सूचनांचे तसेच स्थानिक प्राधिकाराकडून म्हणजे लोकल ऑथॉरिटी म्हणतो करण्यात आलेल्या उपाययोजनांचे पालन करणे अनिवार्य आहे. 10वी दिले या ठिकाणी आयोगाच्या संकेतस्थळावरील स्पर्धा परीक्षा करता उमेदवारांना सर्वसाधारण सूचना, नंतर प्रवेश प्रमाणपत्रावरील सूचना, परीक्षेच्या वेळी शारीरिक परस्पर अंतर म्हणजे सोशल डिस्टन्सिंग अनुषंगाने करावयाची कारवाई ओके उपाययोजना संदर्भात सूचना यांचे उमेदवारांनी पालन करणे अनिवार्य आहे. त्यानंतर सदर सूचनांचे उल्लंघन करणाऱ्या उमेदवारांवर आयोगाच्या स्वच्छाधिकारानुसार कारवाई करण्यात येईल. तसेच प्रचलित नियम, कायद्याच्या तरतुदीनुसार किंवा तरतुदीनुसारही कारवाई करण्यात येईल. ओके, तुम्ही जर काही गैरप्रकार केला या ठिकाणी त्या सांगितले त्यानुसार तुम्हाला कारवाई करण्यात येईल. त्यानंतर 11वे दिले
प्रवेश प्रमाणपत्र मिळवण्यात कोणतीही अडचण उद्भवल्यास उमेदवारास अर्ज सादर केल्याचे तसेच विहित कालावधीत परीक्षा शुल्क भरल्याबाबतच्या आवश्यक पुराव्यासह आयोगाच्या या लिंकवर ओके म्हणजे या ठिकाणी ईमेल आय डी दिला आहे, या ईमेलवर तुम्हाला तसेच जे टोल फ्री क्रमांक आहे यावर तुम्हाला मदत घेण्यात येईल. जर काही तुमचे डॉक्युमेंट असेल किंवा जे प्रवेश प्रमाणपत्र तुम्हाला भेटलं नसेल त्या संबंधित तुम्हाला या आयोगाच्या वेबसाईटवर तुम्ही कॉल करून माहिती विचारू शकता किंवा तुमचं म्हणता आपण सोप्या शब्दांमध्ये युजर आय डी तुम्हाला विसरला असेल किंवा पासवर्ड विसरला असेल, तुम्हाला काही मदत लागल्यास ह्या ठिकाणी तुम्ही कॉल करून ते विचारू शकता. तर मित्रांनो छोटीशी नोटिफिकेशन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ नक्की आवडल्यास तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. ओके, थँक्यू.